आज सोलापूर महानगरपालिकेची सर्वसाधारण सभा होती. या सभेमध्ये ज्या पद्धतीनं अधिकारी येत नाहीत, गेल्या 6 महिन्यापाशी महापालिकेची सभा झालेली नाही, कोरोनाचा प्रादुर्भाव असल्यामुळं आपत्कालीन कायदा लागू आहे आणि सोशल डिस्टन्सिंगचा कायद्याचा आधार घेत या ठिकाणी सभा न झाल्यामुळं नगरसेवकामध्ये आक्रोश होता. त्यामुळं वंचित बहुजन आघाडी, MIM, काँग्रेस, कम्युनिस्ट आणि विरोधी पक्षामधले सर्व विरोधी पक्ष ह्या लोकांनी मिळून वेळेवर सभा चालू झालेली नाही. सभागृहामध्ये एकही प्रशासकीय अधिकारी न आल्यामुळं आम्ही सगळेजण मिळून आयुक्तांची पुढची उचलली आणि महापौरांच्या दालनात नेऊन ठेवली. उद्या आम्हाला चर्चा करायला वेळ देतो म्हणले तर उद्याही सभागृहामध्ये आयुक्त नाही आले तर आम्ही सभागृह चालू देणार नाही. आणि उद्या आम्ही अशाच पद्धतीचा खेळ तर चालू राहिला तर उद्या महापौरांची खुर्ची सुद्धा आम्ही उचलायला महापुढे बघणार नाही. मागील 6 महिना कोरोना असल्यामुळं सभा झालेली नाही. आता कोरोना आटोक्यात आलेला आहे. आता सभा सुरू होईल. उद्या पण घेतलेला आहे, 19 तारखेला घेतलेला आहे. आता वेळेवर आणि सभा होणार आहे आणि स्टंटबाजी करू नये. सभेच्या वेळी तुम्हाला काय विचारायचं सर्व विचारा. तुम्हाला जे म्हणणं आहे ते मांडा. म्हणूनच आम्ही सभागृहातच सभा या ठिकाणी घेतलेला आहे. पुढच्या वेळ सभेमध्ये तुम्ही काय तुम्हाला चर्चा करायचं आहे तिथं करा. असा गोंधळ यापुढे करू नका. तुम्हाला बोलण्याची संधी देणार आहे.